up. Crank it up. तर नमस्कार भावांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर भावांनो, आपण आज आपला आजचा व्हिडिओ 3D इफेक्ट प्लस फोटोशेक इफेक्ट असा बनवलेला आहे. आणि जर तुम्हाला सुद्धा असा व्हिडिओ बनवायचा असेल तर तुम्हाला हा व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे. आणि भावांनो, हा व्हिडिओ बनवण्यासाठी जे मटेरियल मी यूज केले आहे ते तुम्हाला आपल्या वेबसाईटवर भेटेल. आणि वेबसाईटची लिंक तुम्हाला आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये मिळेल, किंवा तुम्ही गुगलवर जाऊन एडिटर गणेश हे सर्च करा, तिथे तुम्हाला आपली वेबसाईट भेटेल. आणि भावांनो, ह्या मटेरियलला मी पासवर्ड दिलेला आहे आणि तो पासवर्ड तुम्हाला आपल्या व्हिडिओमध्ये दिसेल. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघा, तेव्हाच तुम्हाला तो पासवर्ड भेटेल. आणि जर तुम्हाला हे सर्व मटेरियल अगदी फ्रीमध्ये पाहिजे असेल तर तुम्ही आपला टेलिग्राम चॅनल जॉईन करा. तिथे मी हे सर्व मटेरियल अगदी फ्रीमध्ये देत असतो. आणि जर तुम्हाला व्हिडिओ एडिटिंग करताना काय अडचण आली तर तुम्ही मला इंस्टाग्रामवर फॉलो करा, तिथे मी तुम्हाला रिप्लाय देतो. इंस्टाग्राम ID सुद्धा तुम्हाला आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये मिळेल. तर चला आपण आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर भावांनो, सर्वात आधी तुम्हाला बीट मार्क म्हणजे मी 3 प्रोजेक्ट दिलेले आहेत. तर इथे बघू शकता तुम्ही, हे 3ही प्रोजेक्ट तुम्हाला पासवर्ड टाकून इथे इम्पोर्ट करून घ्यायचे आहेत. त्यानंतर तुम्हाला सिंपली हा स्क्वेअर इफेक्टवाला प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचा आहे. तर त्यानंतर तुम्हाला सिंपली या लेअरवर क्लिक करायचं आहे व तुम्हाला या ऑप्शनवर क्लिक करून कॉपी लेअर करून घ्यायची आहे व आपल्या बीटमार्क प्रोजेक्टमध्ये यायचं आहे. तर बघू शकता हा बीटमार्क प्रोजेक्ट, यामध्ये येऊन ही लेअर पेस्ट करायची आहे. तर बघू शकता अशा प्रकारे. आता त्यानंतर भावांनो, तुम्हाला जर हे फोटो बदलायचे असेल तर सिंपली तुम्हाला या लेअरवर क्लिक करायचं आहे. त्यानंतर एडिट ग्रुपवर क्लिक करायचं आहे. त्यानंतर पुन्हा ग्रुप अँड मास्क 1 याच्यावर क्लिक करायचं आहे. त्यानंतर पुन्हा ग्रुप 2 वर क्लिक करायचं आहे. तर बघू शकता अशा प्रकारे तुम्हाला ग्रुपवर क्लिक करून पूर्ण इथे आत यायचं आहे. त्यानंतर तुम्हाला पूर्ण खालच्या लेअरवर क्लिक करून पुन्हा एडिट ग्रुपवर क्लिक करायचं आहे. त्यानंतर पुन्हा एडिट ग्रुपवर क्लिक करून ह्या फोटोवर क्लिक करायचं आहे व त्यानंतर इथून फोटो बदलून घ्यायचे आहेत. तर त्यासाठी म्हणजे भावांनो, तुम्हाला हे फोटो 1.1 ह्या रेशोमध्ये पाहिजेत. तर भावांनो, इथे मी तुम्हाला 1.1 रेशोमधले काही फोटो देतो. तर ते तुम्ही ते ॲड करा, किंवा तुम्ही तुमचे फोटोसुद्धा 1.1 या रेशोमध्ये ॲड करू शकता. तर बघू शकता अशा प्रकारे. तर तो फोटो चेंज होईल. या इथून तुम्हाला त्याची साईजसुद्धा कमी करता येईल अशा प्रकारे. त्यानंतर तुम्हाला आता दुसरा फोटो बदलायचा असेल तर सिंपली तुम्हाला या दुसऱ्या लेअरवर क्लिक करायचे. त्यानंतर इथे कलर अँड फिलमध्ये जाऊन दुसरा फोटो इथून अशा प्रकारे ॲड करून घ्यायचा आहे. तर भावांनो, अशा प्रकारे तुम्हाला जर पाहिजे असेल तर तुम्ही सर्व फोटो इथून चेंज करून घेऊ शकता. आता त्यानंतर भावांनो, तुम्हाला इथे फर्स्ट बीटमार्कला येऊन इथून पुढे मी दिलेले किंवा जे तुमचे फोटो असतील ते इथे तुम्हाला ॲड करून घ्यायचे आहेत व त्यानंतर 3 डॉटवर क्लिक करून पूर्ण स्क्रीनवर फोटो बसवून घ्यायचे आहेत. तर बघू शकता अशा प्रकारे. तर भावांनो, मी सर्व फोटो ॲड करून तुम्हाला पुढचा व्हिडिओ दाखवतो. तर बघू शकता भावांनो, इथे मी सर्व फोटो ॲड करून घेतलेले आहेत.
तर अशा प्रकारे तुम्ही सुद्धा सर्व फोटो इथे ॲड करून घ्या. आता तुम्हाला सर्व फोटो ॲड केल्यानंतर सिम्पली आपल्या शेक इफेक्टमध्ये यायचं आहे. तर बघू शकता हा शेक इफेक्ट प्रोजेक्ट, या शेक इफेक्ट प्रोजेक्टमध्ये यायचं आहे. तर येथून तुम्हाला या दुसऱ्या फोटोचा इफेक्ट तुम्हाला इथून कॉपी करून घ्यायचा आहे व आपल्या बिटमार्क प्रोजेक्टमध्ये येऊन तुम्हाला इथे 14.25 सेकंदच्या फोटोला हा इफेक्ट पेस्ट करायचा आहे. तर बघू शकता तुम्ही. तर भावांनो, तुम्हाला या ठिकाणी सुद्धा 1.1 या रेशोचा फोटो ॲड करून घ्यायचा आहे. तर हे लक्षात ठेवा. तर बघू शकता असा फोटो म्हणजे तो बाहेर दिसेल. आता त्यानंतर भावांनो, तुम्हाला पुन्हा आपल्या शेक इफेक्टमध्ये यायचं आहे व येथून हा इफेक्ट कॉपी करून घ्यायचा आहे व आपल्या चालू प्रोजेक्टमध्ये येऊन राहिलेल्या सर्व फोटोंना हा इफेक्ट पेस्ट करायचा आहे. अशा प्रकारे राहिलेले सर्व फोटोंना हा इफेक्ट पेस्ट करायचा आहे. तर भावांनो, मी इथे टाईम नसल्यामुळे थोड्याच फोटोंना हा इफेक्ट देतो व तुम्हाला पुढे काय करायचं ते सांगतो. तर भावांनो, आता तुम्ही या सर्व फोटोंना हा इफेक्ट दिल्यानंतर सिम्पली तुम्हाला तुमच्या चॅनलचा किंवा जो तुमचा लोगो असेल तो लोगो इथे तुम्हाला ॲड करून घ्यायचा आहे. तर बघू शकता अशा प्रकारे तुम्हाला तुमचा जो असेल तो लोगो इथे ॲड करून घ्यायचा आहे व त्याला पूर्ण प्रोजेक्टवर अशा प्रकारे खेचून घ्यायचं आहे. व त्यानंतर तुम्हाला हा व्हिडिओ एक्सपोर्ट करून घ्यायचा आहे. तर भावांनो, आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. भेटूया अशाच एका पुढच्या नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये.